नमस्कार शेतकरी कृषी दर्शन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत। शेतकरी मित्रांनो तयारीत रहा, त्या भागात मुसळधार पाऊस, हवामान विभागाने दिला ऑरेंज अलर्ट। तर देशात मान्सून दाखल झाला असून अगदी सुरुवातीलाच पावसाने दमदार हजेरी लावली आहे। राज्यातील अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस होत आहे। आता हवामान विभागाने काही जिल्ह्यात येत्या 3-4 दिवसात मुसळधार पाऊस होणार असल्याचा अंदाज आहे। तर महाराष्ट्रामध्ये कोणते जिल्हे आहेत ती सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा। मुंबईत काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मात्र आता पुन्हा मुंबईत आणि ठाणेत पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे। पुन्हा मुंबई आणि ठाणे परिसरात पावसाचा इशारा आहे। मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात सुद्धा पावसाचा जोर राहणार आहे। राज्यात मान्सून दाखल झाल्यापासून अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे। दिवसभर ढगाळ हवामान असते। मान्सूनने सुरुवातीला जोरदार हजेरी लावली आहे। राजधानी मुंबई तर पावसाने दणादण उडवली होती। काही दिवसापासून येथे पाऊस झालेला नाही, मात्र आता 3-4 दिवसात पुन्हा पाऊस पडण्याचा अंदाज आहे। पाऊस पडल्यानंतर रस्त्यात पाणी साचण्याची समस्या मुंबईत नेहमीचीच आहे। या समस्येवर अजूनही मार्ग निघाला नाही। पहिल्या पावसात नागरिकांनी मोठा मनस्ताप सहन करावा लागला। या पावसाळ्यातही हा त्रास कायम राहणार आहे। मुंबई व्यतिरिक्त अन्य जिल्ह्यातही चांगला पाऊस होत आहे। काही जिल्ह्यात ढगाळ हवामान असून वेगाने वारे वाहत आहे। या जिल्ह्यात पावसाचा अंदाज नसला तरी पावसाचे वातावरण तयार झाले आहे, त्यामुळे या जिल्ह्यातसुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहेच। हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार येत्या 3-4 दिवसात कोणकोणत्या भागात पाऊस पडणार आहे संपूर्ण माहिती बघा। सर्वात अगोदर मित्रांनो, येत्या 3-4 दिवसात मुंबईसह रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि कोल्हापूर या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे। अत्यंत मोठी बातमी मित्रांनो, येत्या 3-4 दिवसात मुंबईसह रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे। यंदा मान्सूनमध्ये देशभरात चांगला पाऊस होईल असा अंदाज याआधीच व्यक्त करण्यात आला होता, त्याचा प्रत्ययही येत आहे। सुरुवातीला चांगला पाऊस होत आहे, त्यामुळे यंदा पाण्याची कमतरता जाणवणार नाही। दरम्यान यंदा बनवलेला हवामानचाही अनुभव नागरिकांना मिळाला। ऐन कडाक्याच्या उन्हाळ्यात अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडला। तोक्ते चक्रीवादळामुळे अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडला। मे महिन्यात देशभरात अनेक ठिकाणी पावसाचे वातावरण होते, त्यानंतर आता मान्सून दाखल झाला आहे। यावेळी चांगला पाऊस होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे। तर मित्रांनो तयारीत राहा, मुसळधार पावसाचा अंदाज आहे। हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र।